मित्रांनो, आपण खूप वेळेस अशा ठिकाणी प्रवास करतो की त्या ठिकाणी तुमच्या मोबाईलला नाही इंटरनेट असतं, नाही त्या ठिकाणी तुम्हाला वायफाय मिळत आणि त्यावेळेस तुम्हाला एखादा त्या ठिकाणी पत्ता शोधावा लागतो, एखादं ठिकाण शोधायचं असतं आणि अशा वेळेस तुमच्या मोबाईलचं जर नेट बंद असेल तर तुम्हाला गुगल मॅप हे चालवता येत नाही. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला गुगल मॅपची अशी एक ट्रिक सांगणार आहे की ती ट्रिक वापरून तुम्ही कोणत्याही ठिकाणचं मॅप हे ऑफलाईन पद्धतीने चालू शकतो. तर मित्रांनो, ती सेटिंग समजून घेण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. या चॅनलवर जर नवीन आला असाल तर सर्वात आधी मित्रांनो तुम्हाला हे चॅनल सबस्क्राईब करून त्या शेजारील बेल आयकॉनचं बटनही दाबायचं आहे, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील. आता काय सेटिंग करायचे गुगल मॅपमध्ये ते पाहण्यासाठी मित्रांनो आपण जाऊया आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती. मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये जर तुम्हाला ऑफलाईन मॅप चालवायचा असेल तर सर्वात आधी तुमच्या मोबाईलमधील मॅप नावाचं ॲप ह्या ठिकाणी ओपन करा. ओपन केल्यानंतर ह्या ठिकाणी तुम्हाला जो तुमचा डॉट दाखवला जाईल ह्या ठिकाणी निळा, त्या ठिकाणी सध्याला तुम्ही आहात. आता तुम्हाला ज्या भागात जायचं तो एरिया सध्याला सर्वात आधी तुम्हाला या ठिकाणी सर्च करायचं. जसं की मी राहतोय कल्याणमध्ये आणि मला जर या ठिकाणी मुंबईला जायचं असेल तर मी सिम्पली या ठिकाणी मुंबई सर्च करेल. मुंबई सर्च केल्यानंतर या ठिकाणी डायरेक्ट मुंबईचा संपूर्ण एरिया ह्या ठिकाणी दाखवलेला आहे. आता हा पूर्ण एरिया तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये ऑफलाईन सेव्ह करून ठेवायचं. तर त्यासाठी तुम्हाला जायचं आहे परत ह्या ठिकाणावरून बॅक गेल्यानंतर वरती तुम्हाला उजव्या कोपऱ्यामध्ये जो लोगो दिसतोय त्या लोगोवरती क्लिक करायचं आहे. त्या लोगोवरती क्लिक केल्यानंतर यामध्ये तुम्हाला ऑफलाईन मॅप नावाचं एक ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर ह्या ठिकाणी सिलेक्ट युअर ओन मॅप नावाचं एक ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. आता त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जो एरिया सर्च करणार आहात तो ह्या ठिकाणी दाखवला जाईल. आता तुम्हाला जर यामध्ये हा एरिया अजून वाढवायचा असेल तर तुम्ही सिम्पली याला झूम आउट करू शकता. म्हणजे तुम्हाला जेवढा एरिया ह्या ठिकाणी घ्यायचा आहे तेवढं तुम्ही झूम आउट करू शकता. परंतु तुम्ही जेवढं झूम आउट कराल तेवढं तुम्हाला मॅप तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करण्यासाठी ह्या ठिकाणी MB वाढेल. आणि जसं तुम्ही झूम इन कराल ह्या ठिकाणी असं तुम्ही सध्याला तुम्ही ज्या ठिकाणी उभे आहात आणि त्या ठिकाणापासून जेवढा एरिया तुम्ही झूम इन कराल तेवढं ह्या ठिकाणी मॅप जे तुम्ही ऑफलाईन मॅप डाउनलोड करणार आहात तेवढा MB ह्या ठिकाणी कमी लागेल. तर आता आपण सध्याला सर्च केलं तर आधी मुंबई, तर मुंबईचा एरिया ह्या ठिकाणी आपण आपल्या मोबाईलमध्ये ऑफलाईन सेव्ह करू. तर त्यासाठी तुम्हाला या डाउनलोड नावाचं जो ऑप्शन दिसतं त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर ह्या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड नावाचं परत एक ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता डाउनलोड ओव्हर मोबाईल नेटवर्क, म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये जर नेटवर्क नसेल तरी ह्या भागामध्ये तुम्ही ऑफलाईन मॅप थ्रू जाऊ शकता. तर मी एवढा भाग ऑलरेडी माझ्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून ठेवलेला आहे. तर ह्या ठिकाणी मी डाउनलोड करत नाही, कॅन्सल करतो. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये तो डाउनलोड करून पाहू शकता. त्यानंतर मी बॅक येतो. बॅक आल्यानंतर ह्या ठिकाणी मुंबई नावाचं मी संपूर्ण एरिया आधीच माझ्या मोबाईलमध्ये डाउनलोड केलं आहे. तर यावरती क्लिक करतो. यावरती क्लिक केल्यानंतर सर्वात आधी माझ्या मोबाईलचं नेट ह्या ठिकाणी बंद करतो. नेट बंद केल्यानंतर ह्या ठिकाणी या मॅपवरती क्लिक करतो. ह्या मॅपवरती क्लिक केल्यानंतर आता ह्या भागातील जेवढे ठिकाणे जसं की कॉलेज, त्यानंतर ATM कार्ड, त्यानंतर ह्या भागातील हॉस्पिटल, सर्व ठिकाणी मी ऑफलाईन पद्धतीने आता वरती नेट बंद केलं तुम्ही पाहू शकता तरीही जाऊ शकतो. आता सिम्पली मी ह्या ठिकाणी सर्च करतो जसं की मुंबई CSTला मला जायचं आहे आणि आता माझ्या मोबाईलमध्ये नेट नाही तरीही मी या ठिकाणी जाऊ शकतो. मुंबई CST करतो. त्यानंतर CST लोकल ट्रेन स्टेशन फर्स्ट टाईम आले, त्यानंतर ते दाखवलेलं आहे ह्या ठिकाणी. त्यानंतर डायरेक्शनवरती क्लिक करून आता माझ्या ह्या ठिकाणावरून मला तिथं जायला किती वेळ लागतो तोही या ठिकाणी दाखवला जाईल. ह्या ठिकाणी तुम्ही ऑफलाईनचंही पाहू शकता. ऑफलाईन दाखवले त्यानंतर 1 तास 45 मिनटं या ठिकाणी दाखवलेलं आहेत. त्यानंतर ऑफलाईन नो ट्रॅफिक डाटा. फक्त यामध्ये ऑफलाईन ज्यावेळेस तुम्ही मॅप चालवता त्यावेळेस ते तुम्हाला रिअल टाईमची ट्रॅफिक त्या ठिकाणी दाखवणार नाही. त्यानंतर स्टार्ट नावावरती क्लिक केल्यानंतर ह्या ठिकाणी ते दाखवल. आता परत गाडी येईल. त्यानंतर जसं तुम्ही पुढं जाल तसं ही गाडी ह्या ठिकाणी पुढं जाईल. त्यानंतर आपण आता दुसरं एखादा एरिया ह्या ठिकाणी सर्च करू. जसं की एखादं हॉस्पिटल आपण हे करूयात. फक्त या ठिकाणी हॉस्पिटल म्हणायचं. ह्या ठिकाणी पूर्ण दाखवले जातील. जसं की हे गोदरेज मेमोरियल हॉस्पिटल, यावरती क्लिक केल्यानंतर तेही दाखवलं जाईल. त्यानंतर डायरेक्शनवरती क्लिक करू. डायरेक्शनवरती क्लिक केल्यानंतर ह्या ठिकाणी तुम्हाला तेही दाखवलं जाईल. तुम्हाला कुठं राईटला वळायचं आहे, लेफ्टला वळायचं आहे, सर्व या ठिकाणी दाखवलं जाईल. त्यानंतर स्टार्ट नावावरती क्लिक केल्यानंतर परत आधी आपण पाहिल्याप्रमाणे ह्या ठिकाणी ती गाडी दाखवेल. आणि जर तुम्हाला नेहमी ह्या ठिकाणी जायचं असेल तर हा जो रूट आहे तुमच्या
तुमच्या होम स्क्रीनवरती सेव्ह करून ठेवू शकता. त्यासाठी सिम्पली तुम्हाला आधी हे जे 3 डॉट दिसतात त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर ह्या ठिकाणी ॲड रूट टू होम स्क्रीन नावाचं एक ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं. आता त्यावरती क्लिक केल्यानंतर हा पूर्ण रूट तुमच्या मोबाईलच्या होम स्क्रीनवरती सेव्ह झालेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. होम स्क्रीनवरती या. होम स्क्रीनवरती आल्यानंतर ह्या ठिकाणी गोदरेज मेमोरियल ऑलरेडी मी आधी 2 होम स्क्रीन ह्या ठिकाणी सेव्ह करून ठेवले. त्यानंतर गोदरेजवर क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला तो रूट दाखवला जाईल. त्यानंतर मी आधी जे 2 रूट ह्या ठिकाणी सिलेक्ट केले तेही या ठिकाणी दाखवलं जाईल. मी परत बॅक जातो. त्यानंतर ह्या ठिकाणी टिळक कॉलेज आहे त्यावरती क्लिक केल्यानंतर आता टिळक कॉलेजचा रूटही मला दाखवलं जाईल. तुम्हाला जेवढे ठिकाणी तुम्ही जाणार आहात तेवढेच तुम्ही होम स्क्रीनवरती ते रूट तुमच्या आणू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये नेट नसतानाही तुम्ही कुठं अनोळखी ठिकाणी गेले तर आधी तुमच्या मोबाईलमध्ये हा ऑफलाईन मॅप सेव्ह करून त्या ठिकाणी गेल्यानंतर तो ऑफलाईन पद्धतीने चालू शकतात. तर मित्रांनो, ही नवीन माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटनही दाबा. धन्यवाद.